हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आज मी तुम्हाला मुलांची आवडती एक रेसिपी दाखवणार आहे। मला नवीन नवीन पदार्थ करून बघायला फार आवडतात। तसाच हा पदार्थ मी एकदा करून बघितला आणि तो इतका भन्नाट निघाला की केल्याबरोबरच मुलांनी संपवला। 2-3 वेळा मी रेसिपी केल्या मुलांनी संपवून टाकली। म्हणून मी आज तुमच्याशी रेसिपी शेअर करणार आहे आणि ती म्हणजे ब्रेडचे कुरकुरे। एकदम कुरकुरीत होतात आणि चवीला पण खूप छान लागतात। एकदम केल्या संपणारी अशी ही रेसिपी आहे। कुरकुरे खाल्ल्यानंतर येणारा आवाज तुम्ही इथं ऐकू शकता। चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया। इथं मी ह्या व्हाईट ब्रेडच्या 7 स्लाइस घेतलेल्या आहेत, हे बघा। आणि त्याच्या कडा आहेत त्या मी काढून घेतलेल्या आहेत, हे बघा। आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी प्रत्येक ब्रेडची स्लाइस तोडून घातलेली आहे आणि मिक्सरमधनं मी त्याची बारीक पूड करून घेतलेली आहे, हे बघा। मिक्सरचं छोटं भांडं असेल तर एका वेळेस सगळ्या स्लाइसची पूड होत नाही, त्यामुळे मी 2 वेळा ही मिक्सर वापरून याची पूड करून घेतलेली आहे, हे बघा। एकदम फाईन अशी पावडर करून घ्यायची। तुम्ही जर माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा। सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे, हे बघा। मस्त अशी फाईन अशी पावडर करून घ्यायची। एकदम साधी सोपी पण भन्नाट चवीची अशी ही रेसिपी आहे। आता मी याच्यामध्ये 1 टेबलस्पून म्हणजे 1 मोठा चमचा तांदळाचं पीठ घातलेलं आहे। तांदळाच्या पिठामुळे ह्या कुरकुऱ्यांचा खुसखुशीतपणा अजून वाढतो आणि त्यात थोडं पाणी घालून मी हे पीठ मळून घेतलेलं आहे। फार सैल नाही मळायचं, जेवढं जमेल तेवढं घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं। इथं मला जवळजवळ फक्त अर्धा कपच पाणी लागलेलं आहे आणि हे बघा, घट्टसर असं मी हे पीठ मळून घेतलेलं आहे। आता त्याच्यातलं थोडंसं पीठ मी हातात घेतलेलं आहे, अगदी छोटी गोळी, आणि हाताने असं पुढे पाटे करत मी त्याला एक असा लांबटसा म्हणजे कुरकुऱ्याचा आकार दिलेला आहे। हे कुरकुरे एकदा खाल्ल्यानंतर तुमची मुलं बाहेरचे कुरकुरे खायचंच विसरतील, एवढे हे भन्नाट चवीचे होतात। आता अशाच सगळ्या पिठाचे मी कुरकुऱ्यांचे आकार बनवून घेतलेले आहे, हे बघा। जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही, एकदम मध्यम साईजचे असे हे आकार बनवून घ्यायचे। आता मी तेल तापवून घेतलंय। तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आणि आपल्याला हे आता तळून घ्यायचे आहेत। तळताना मात्र अजिबात घाई नको, मंद गॅस फ्लेमवर अगदी चांगले सोनेरी रंग येईपर्यंत हे तळून घेतले पाहिजे। तळताना समजा कुरकुरे आपण कच्चेच बाहेर काढले तर त्याच्यातला क्रंचीनेस असतो तो निघून जातो, एक कुरकुरीतपणा असतो तो येत नाही कुरकुऱ्यांना। त्यामुळे एकदम स्लो गॅस फ्लेमवर अगदी आरामात हे कुरकुरे तळून घेतले पाहिजे, चांगला हलका सोनेरी रंग येईपर्यंत। हे बघा, एक 5 मिनिटं लागली मला मंद गॅस फ्लेमवर हे व्यवस्थित तळून घ्यायला आणि हे बघा, मस्त असा गोल्डन सोनेरी रंग या कुरकुऱ्यांना आलेला आहे। आता हे सगळे तळून झालेले आहेत आणि ते गरम असतानाच याच्यावर मी 1 चमचा चाट मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा ही बेडगी मिरची पावडर कलरसाठी, याने एक सुंदर लाल असा रंग येईल कुरकुऱ्यांना। तुमच्या आवडीचे मसाले पण तुम्ही इथं घालू शकता। मसाल्यांचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही ठेवू शकता। हे बघा, कुरकुरे गरम असल्यामुळे यांना मसाले खूप छान लागलेले आहेत आणि एकदम क्रंची क्रिस्पी असे हे कुरकुरे तयार झालेले आहेत। नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा, तुमच्या मुलांना नक्की आवडेल आणि केल्या लगेच संपेल। तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्यू।